नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं पीके किचनमध्ये खूप खूप असं मनपूर्वक हार्दिक स्वागत। रेसिपीला सुरुवात करण्याच्या पहिले तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर पीके किचनच्या लिंकवरती जाऊन पीके किचन चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी कुठलीही रेसिपी अपलोड केली की सर्वप्रथम ती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल। सोबतच माझ्या इंस्टाग्राम आयडीलाही फॉलो करा। तर आज आपण बनवणार आहोत पीके किचनमध्ये दिवाळी स्पेशल धमाका म्हणजे दिवाळी स्पेशल रेसिपी, बिना पाकाचे व्यवस्थित अशी साधी आणि सिंपल रेसिपी म्हणजेच रव्याचे लाडू। चला तर मग वेळ न घालता रेसिपीला इथे आपण करूया सुरुवात। सर्वात पहिले इथे आपण लागणारे साहित्य मैदा, रवा, ड्रायफ्रूट्स, वेलची आणि तूप, नंतर पिठी साखर इथे आपण लागणारे साहित्य घेतलं। नंतर आपण कढाई ठेवली, त्याच्यामध्ये तूप थोडंसं तापवून घेतलं, नंतर लगेचच रवा भाजायला टाकला। इथे मी अर्धा किलो रवा घेतलेला आहे। अर्धा किलो रव्यासाठी अर्धा किलोलाही कमी मैदा घेतला। तर सगळ्यात पहिले आपण इथे रवा हा मस्त खरपूस असा मंद आचेवरती पहिले भाजून घेऊया आणि तूप हे तुम्ही लागतं आपण तुपाचा वापर करू। तुम्ही बघू शकता इथे मी तूप हे लागतं म्हणजे वरतून थोडंसं घालत आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करू कमी गॅसवरती। रव्याच्या लाडूसाठी रवा हा एकदम खरपूस असा भाजला, जितका तुम्ही रवा खरपूस भाजसाल तितके रव्याचे लाडू हे खायला टेस्टी आणि दिसायलाही छान दिसतील। इथे हे रवा भाजताना मला कमीत कमी अर्धा तासापेक्षाही जास्त टाइम लागला। आता इथे रवा भाजून झाला, तो रवा आपण एका ताटामध्ये काढून घेऊया। कमी गॅसवरती हा रवा मला भाजायला अर्धा तासापेक्षा जास्त वेळ लागली। आता इथे तूप घालून घेतलं, त्याच कढईमध्ये मैदाही थोडासा भाजून घेऊया। मैदा अगदी असं म्हणजे जळेल किंवा त्याचा कलर चेंज करायचा तिथपर्यंत नाही भाजायचा, फक्त आपल्याला थोडासा मैदा हा भाजून घ्यायचा आहे। इथं मैदाही व्यवस्थित भाजून झाला, तुम्ही बघू शकता 2-4 मिनिटं कमी गॅसवरती। आता आपण त्या रव्यामध्ये मैदा हा घालून घेऊया। मैदा आणि रवा हे मिक्स करून घेऊया। आता आपण ज्या पातेल्यामध्ये तूप घेतलं होतं पहिलं ते पातेल्यामध्ये परत थोडंसं तूप हे कडवायला ठेवलं। नंतर हे थोडंसं थंड झालं की त्याच्यामध्ये पिठी साखर घालून घेऊया। पिठी साखर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार, म्हणजेच तुम्हाला जर गोड आवडत असेल तर जास्त घातली तरी चालेल। नंतर हे मिक्स झालं की त्याच्यामध्ये थोडीशी वेलचीची पावडर घातली। वेलचीची पावडर घालून झाली की ड्रायफ्रूट्स पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता। ड्रायफ्रूट्स घालून झाले की हे थोडंसं असं मिक्स करून घेऊया। आपण आता जे तुपाचं पातेलं होतं त्याच्यामध्ये तूप गरम व्हायला ठेवलेलं आहे, ते तूप हे व्यवस्थित मस्त कडवून घेतलं। ते कडवून घेतलं की लगेचच आपण जे मिश्रण केलं होतं त्याच्यामध्ये तूप घालून घ्या, म्हणजेच रव्यामध्ये तूप घालून घेतलं की आता चमच्याच्या साहाय्याने असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि गाठोड्या वगैरे असतील तर त्या चमच्याने अशा फोडून घ्यायच्या। आता आपण हे याचे लाडू करून बघूया। तुम्हाला इथे मी लाडू करून दाखवते। व्यवस्थित असं भाजलं गेलं की लाडू ही एकदम मस्त असा छान येतो, तुम्ही बघू शकता। आणि वरतून असं थोडंसं शोसाठी किंवा डेकोरेशनसाठी आपण असे ड्रायफ्रूट्स लावून घेऊया, नाही लावलं तरी चालेल। इथं आपला पहिला लाडू तयार आहे, तुम्ही बघू शकता। ह्याच पद्धतीने आपण इथे सर्व लाडू हे करून घेतलेले आहे। आता आपण ते एका ताटामध्ये काढून घेऊया। तुम्ही बघू शकता मस्त असे दिसायलाही एकदम असे सुंदर आणि सुरेख लाडू हे दिसत आहे, आणि खायला तर अर्थातच छानच लागतील। तुम्ही पण ही रेसिपी दिवाळीमध्ये नक्की ट्राय करून बघा। दिवाळी स्पेशलमध्ये तुम्ही कोणकोणत्या रेसिप्या बनवता हे मला कमेंट करायला विसरू नका। आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका। आणि हो, तुम्हाला नेक्स्ट रेसिपी कोणती हवे तीही मला कमेंट करायला विसरू नका। चला तर मग भेटूया एका अशाच नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत धन्यवाद।